वर्षात विद्यार्थी आणि शिक्षकांचे नाते दुरावल्याचे चित्र आहे। त्यातल्या त्यात जिल्हा परिषद शाळांची तर दैनात झाली आहे। मात्र गोंडगाव तालुका भडगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिकेची पदोन्नतीने बदली झाल्याने विद्यार्थिनींना अश्रू अनावर झाले। त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्या शिक्षिकेसह इतर शिक्षकांचाही अश्रूंचा बांध फुटला। विद्यार्थी आणि शिक्षकांच्या या घट्ट नात्याची सर्वत्र चर्चा तर सुरू आहेच, पण इतरांसाठी त्या विद्यार्थीप्रिय शिक्षिकेने आदर्श निर्माण केलाय। गोंडगाव तालुका भडगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका संगीता पाटील यांची पदोन्नती झाल्याने उदगीर तालुका 40 गाव येथे बदली झाली। आपल्या शिक्षिकेची बदली झाल्याचे समजल्यावर विद्यार्थ्यांनी संगीता पाटील यांना गराडा घालत रडायला सुरुवात केली। मॅडम तुम्ही जाऊ नका अशी विनवणी करत विद्यार्थी रडू लागले। त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते। शाळेतील विद्यार्थी शिक्षिकाच्या गळ्यात घालून रडायला लागले। त्यामुळे शिक्षिका संगीता पाटील यांनाही अश्रू अनावर झाले। विद्यार्थ्यांबरोबर रडू लागले तर इतर शिक्षकांचाही अश्रूंचा बांध फुटला। यावरून विद्यार्थी आणि शिक्षकांचे नाते किती घट्ट होते हे या प्रसंगावरून अधोरेखित झाले।